विवेकानंद केंद्र कन्याकुमारी ही ऑल इंडिया मोठी स्वयंसेवी संस्था त्याचे काही पदाधिकाऱ्यांची ओळख करून येतात. 11 तारखे एक खूप महत्त्वाचा कार्यक्रम विवेकानंद केंद्राच्या गोव्या शाखेच्या वतीने आम्ही परवरे आयोजित करतात. त्याचे थोडे प्रेस ब्रिफिंग सगळ्यांक जावचे, सगळे जनतेक कळचे, एक 2 परिचय करतात. हांव स्वतः वल्लभ केळकर, गोवा विवेकानंद केंद्र संयोजक म्हणून म्हाका जबाबदारी आसा. माननीय अभयजी बापट हे महाराष्ट्र आणि गोवा या पूर्ण प्रांताचे प्रमुख म्हणून त्यांच्याकडे दायित्व आसा. ते संजय कुलकर्णी हे जे आसात ते पूर्ण महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख म्हणून त्यांच्याकडे काम आसा. एक नवी वास्तू उभी करतात. त्या वास्तूच्या संदर्भात म्हणजे नामकरण सोहळा जातलो. त्या सगळ्या संदर्भात आणि एकंदर विवेकानंद केंद्र म्हणजे किती त्याची माहिती अभयजी बापट दिली. नमस्कार. आपल्या सगळ्यांना विवेकानंद केंद्र कन्याकुमारी आणि कन्याकुमारीमधलं शिलास्मारक माहीत असेलच. आपल्यापैकी अनेकांनी त्या शिलास्मारकाला भेटही दिली असेल. तर गोव्यामध्येही विवेकानंद केंद्राचं काम अनेक वर्ष चालू आहे आणि वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून हे काम चालू आहे. आपल्याला सांगायला आनंद वाटतो की गोव्यामधल्याच एक आमच्या जुन्या कार्यकर्त्या, विरुद्ध कार्यकर्त्या आहेत. परवरी येथील त्यांनी एक वास्तू आम्हाला या कामासाठी भेट दिलेली आहे. परवरीमध्ये एक मोठा हॉल त्यांनी आम्हाला दिलेला आहे. तर त्या हॉलच्या माध्यमातून विवेकानंद केंद्राचं काम गोव्यामध्ये अधिक सुदृढ व्हावं, चांगलं व्हावं, याच्यासाठी त्या वास्तूतून आम्ही काम करणार आहोत. त्या वास्तूचं लोकार्पण आणि नूतनीकरण असं केलेलं आहे. त्या वास्तूचं नाव आम्ही आता विवेकानंद भवन आणि त्याच्यामध्ये जो हॉल आहे त्या हॉलचं नाव माननीय एकनाथजी सभागृह असं करण्याचं ठरवलेलं आहे. गोव्याचे आदरणीय मुख्यमंत्री प्रमोदजी सावंत यांनी या सगळ्या प्रकल्पाला खूप मदत केलेली आहे आणि ते स्वतः या कार्यक्रमाला 11 तारखेला उपस्थित राहून आम्हाला मार्गदर्शन करणार आहेत, आशीर्वाद देणार आहेत. त्याच्याबरोबरच गोव्यातले दुसरे लोकप्रिय नेते माननीय श्रीपादजी नाईक हे सुद्धा त्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यांचाही आशीर्वाद आम्हाला लाभणार आहे. ही वास्तू ज्या परिसरात आहे परवरी, तेथील आमदार आणि पर्यटन मंत्री रोहनजी खवटे हे सुद्धा त्या कार्यक्रमाला येणार आहेत. असा सकाळी साधारणपणे 10:30 पासून तो कार्यक्रम सुरू होईल आणि जे कार्यकर्ते सकाळी येऊ शकणार नाहीये कारण तशी वर्किंग डे, त्यांच्यासाठी आम्ही संध्याकाळी एक वेगळा विशेष अनोखा कार्यक्रम आम्ही केलेला आहे. ते म्हणजे भारत माता पूजन आणि भारत माता आरती. कारण विवेकानंद केंद्राचं सगळं काम हे राष्ट्र निर्माणाचंच काम आहे. तर त्याला अनुसरून संध्याकाळी 6 वाजता भारत माता पूजन आणि भारत माता आरती असाही कार्यक्रम आम्ही ठरवलेला आहे. विवेकानंद केंद्राबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती असेलच. हे पूर्ण अखिल भारतीय स्तरावरती काम करणारी संघटना आहे. शिक्षण, आरोग्य, संस्कृती, ज्याला म्हणतात लोकल रिसोर्सेस वापरून काही चांगलं काम, अशी अनेक प्रकारची कामं विवेकानंद केंद्राच्या माध्यमातून गेली 50हून अधिक वर्ष हे अखंडपणे चालू आहेत. आणि त्याच कामामध्ये आता गोव्याचं काम आधीपासून चालू होतं, पण ही वास्तू मिळाल्यामुळे त्या कामाचं सुदृढीकरण नक्कीच होईल. आणि आम्हाला असा विश्वास वाटतो कारण गोव्याचं आणि विवेकानंदांचं नातं वेगळं आहे. स्वामीजी जेव्हा परिव्राजक होते तेव्हा गोव्यामध्ये राहिले होते. खापरुमाम पर्वतकरांचा आणि स्वामीजींचा जो संवाद आहे आपल्या सगळ्यांना माहीत असेलच. इथेच दामोदर साल म्हणून आहे, तिथे स्वामीजींनी येऊन त्या एका चर्चमध्ये जाऊन तिथल्या ख्रिश्चन धर्माचा अभ्यास तिथे केला होता. त्यामुळे स्वामीजी आणि विवेकानंद आणि गोवा हे नातं आहेच. हे नातं अधिक दृढ होईल आणि स्वामीजींना अपेक्षितला युवा वर्ग, आजच्या युवकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांना स्वामीजींचे विचार उत्तर देऊ शकतात असं आम्हाला वाटतं. त्यामुळे युवकांच्याही अनेक ॲक्टिव्हिटी आम्ही करत असतो त्याही सुदृढीकरण होतील. त्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपल्या
वर्तमानपत्राच्या माध्यमातून किंवा ऑडिओ व्हिज्युअलच्या माध्यमातून गोव्यातल्या समस्त जनतेपर्यंत हा निरोप आपण पोचवावा की गोव्यामध्ये आता विवेकानंद केंद्राची एक वास्तू राहिलेली आहे आणि त्या वास्तूच्या माध्यमातून विवेकानंद केंद्राचं काम अधिक सुदृढपणे सुरू होईल. विवेकानंद केंद्राबद्दल काही विचारायचं असेल विचारणार का? कोई है वेन्यू कोई बरोबर कोई तो विद्यानगर म्हणजे विद्याप्रबोधिनी हायर सेकंडरी आसा ताकाच थंयच्यान एक 50 मिटरचें कितल्यांक इनॉग्रेशन कितल्यांक इनॉग्रेशन कितल्यांक जातलें? इनॉग्रेशन 10:30 10:30 हे 10:30 कार्यक्रम सुरवात जातलो म्हणजे आणि 11:30 एक 11:15 कार्यक्रम सोंपतलो त्याचे इनॉग्रेशन आणि संदर्भात त्या काही असे इतर काही ॲक्टिव्हिटी अशा सगळ्या आसात. ह्या वास्तून आता हळूहळू करून योग वर्ग, स्वाध्याय वर्ग, केंद्र वर्ग, त्या शिवाय एक लायब्ररी करपाचो प्रयत्न आसा. त्या शिवाय काही स्किल डेव्हलपमेंटच्यो काही ॲक्टिव्हिटीज फुडल्या काळात सुरवात केली. आता ती वास्तू उभी रावल्या भितर आता कशें आसा एक भुरग्याक जो उबो करतो कारण युवकांच्या संदर्भातच विवेकानंदांचो मोठो आधार आशिल्लो आणि तरुणाईंचो तो एक प्रकारचे आयडियलिझम. सो त्या संदर्भात युवक जर उभे रावले जाल्यार देश उबो रावतलो अशा प्रकारची भावना विवेकानंदांची आशिल्ली. तर ह्या वास्तूक सादारणपणान एक मोठ्या प्रमाणात अशा प्रकारची ॲक्टिव्हिटी सुरवात केली. सातत्यान योगाचे कार्यक्रम, सातत्यान थंय आशिल्ल्यो वेगळ्या प्रकारच्यो करियरच्या संदर्भात मार्गदर्शन आसत. त्या शिवाय काही केंद्र वर्ग म्हणून केंद्र घेतात. आनीक आमी कार्यक्रम करता तो म्हणजे यूथ लिडरशीप डेव्हलपमेंट ॲक्टिव्हिटी. ही भुरग्यांचे व्यक्तिमत्व विकसीत जावपाकच जाय पण ते त्या दृश्टीन तांणी परत समाजाक परत रिटर्न करपाक जाय अशा संदर्भात काही ॲक्टिव्हिटी थंय सुरू जातल्यो आणि एक खूप मोठे व्यासपीठ गोंयच्या भुरग्यांकय ते फुडल्या काळात मेळटलें अशा प्रकारचो सरांचो ताचो अवकाश आसा कार्यक्रमाचो. टोटल एरिया जवळ 300 लोक बसतात. हय 900 स्क्वेअर मिटर एरिया आसा टोटल. तुम्ही पळयतात गोंयकारपण, गोंयकारांचो गोंयकारा खातीर.